नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल किचन घरोघरीमध्ये। आज आपण बघणार आहोत सुरमई फ्रायची रेसिपी। ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने दाखवली आहे। दाखवल्याप्रमाणे केल्यास अगदी कुरकुरीत आणि टेस्टी होते। एकदा नक्की करून बघा। चला कृती पाहूया आपण। येथे मी 6 सुरमईचे पीस चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्यावर आता अर्धा लिंबूचा रस आपण चोळून घेत आहोत। दोन्ही बाजूला लिंबूचा रस छान चोळून घ्यायचा आहे व लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही कोकम आगळ सुद्धा वापरू शकता। दाखवल्याप्रमाणे आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया। आता आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून लाल तिखट घालूयात व त्यानंतर 2 टेबलस्पून आले लसूण कोथिंबीरची पेस्ट घालूयात। आता त्यामध्ये आपण 1 चमचा धने पूड व अर्धा चमचा जिरे पूड घालून घेऊया। चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालूयात आणि माशाच्या सर्व पीसेसना आपण हे मिश्रण व्यवस्थितपणे लावून घेऊ। माशाच्या पीसेसना आपण हे मिश्रण व्यवस्थितपणे लावून घेतलेले आहे। ते आपण आता साईडला ठेवूया। आता एका ताटामध्ये 1 कप रवा व त्याच प्रमाणात तांदूळ पीठ घेऊया। त्यामध्ये चवीनुसार मीठ व 1 चमचा लाल तिखट घालून हे सर्व मिश्रण आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊयात। आता दाखवल्याप्रमाणे आपले मासे त्या रव्याच्या मिश्रणामध्ये घोळवूया व प्लेटमध्ये ठेवूया। सर्व माशाच्या पीसेसना असेच रव्याच्या मिश्रणामध्ये घोळवून घेऊयात। रव्याचे मिश्रण दोन्ही बाजूला छान लागलं पाहिजे, यामुळेच आपला मासा कुरकुरीत होईल। आपण मासे आता फ्रीज मध्ये 30 मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी ठेवूयात। 30 मिनिटे झालेले आहेत। आपले मासे तळण्यासाठी तयार आहेत। आता एका पॅन मध्ये आपण तेल मस्त गरम करून घेऊयात। साधारण 2 टेबलस्पून आपण तेल घेतलेले आहे। त्यामध्ये आपण माशाचे तुकडे सोडूयात व छान भाजून घेऊयात। आता आपण माशाला दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊयात। बघा आपला मासा किती छान प्रकारे भाजत आहे। गोल्डन ब्राउन भाजून घ्यायचा आहे। आपण आता दुसरा पीस सोडूयात। तोही पहिल्यासारखाच गोल्डन ब्राउन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मीडियम असावी, जास्त हाय पण नसावी किंवा लो पण नसावी। मी आता माशाचे सर्व तुकडे फ्राय करून घेतलेले आहेत। आपण आता प्लेट सर्व करूया। आपला गरमागरम सुरमई फ्राय तयार आहे। हा आपण भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर देखील खाऊ शकता किंवा स्टार्टर म्हणून देखील खाऊ शकता। आम्ही स्टार्टर साठी त्याबरोबर ग्रीन चटणी व सॉस घेतला होता। तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा।
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.